for a crime to be declared a crime, there has to be a guilty mind. There has to be an intention to do that. Our legal system says innocent until proven guilty. Where is the discord that our society, they think guilty until proven innocent. Ajmal Amir Kasab, here's a man who's done something against our country, against our nation. He's literally sprayed bullets and all of that was caught on camera. अँड हिअर्स अ कंट्री ज्यांच्याकडे क्लिअर एव्हिडन्स आहे की हीच ती व्यक्ती आहे, त्यालाही फेअर ट्रायल दिलं आपण. एव्हरीबडी हॅज अ राईट टू लिगल रिप्रेझेंटेशन. 100 क्रिमिनल्स इफ दे गेट अवे इट्स ओके, पण एक इनोसेंट नाही गेला पाहिजे. ॲज अ सोसायटी वी आर इन्क्लाइंड टुवर्ड्स स्पीड. व्हॉट अबाउट एफिशियन्सी? स्पीडच्या चक्करमध्ये एखादा इनोसेंट जर हँग झाला तर. नमस्कार, मी अमेय. कसे आहात सगळे? तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा देसी पॉडच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये खूप खूप स्वागत. आम्ही हा चॅनल मराठी लोकांसाठी सुरू केलं आहे. देशात परदेशात कुठेही असलेल्या मराठी माणसांपर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न. या चॅनलच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे विषय सोप्या भाषेत तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. आजच्या एपिसोडमध्ये आपण कायदेशीर मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत. आपल्या देशात कायदेशीर प्रक्रिया सुरू होताच लोक इतके निराश का होतात? अगदी ओपन अँड शट केसेसला देखील निकाल लागायला अनेक वर्ष लागतात. पॉवरफुल व्यक्तींना विशेष वागणूक दिली जाते का? आपली न्यायव्यवस्था त्यांच्या बाजूने झुकली आहे का? आपला समाज न्यायव्यवस्थेवरचा विश्वास गमवत चालला आहे का, ज्यामुळे लोक न्यायालयाबाहेरच प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतात? की समाज म्हणून आपण इतके इग्नोरंट झालो आहोत की आपल्याला मूलभूत नियमही माहिती करून घ्यायची गरज वाटत नाही? या सगळ्या विषयांवर आपल्याबरोबर चर्चा करायला आहेत ॲडव्होकेट केतन हेडा. केतन आपल्याला कायद्याच्या जटिल जगात घेऊन जातील. सो लेट्स डीप डाईव्ह इन द वर्ल्ड ऑफ लॉ, फक्त आणि फक्त देसी पॉडवर. हाय केतन, वेलकम टू देसी पॉड. Hi Amay, thank you so much for having me here. थँक्यू सो मच फॉर अग्रीइंग टू डू दिस. हा आपला पहिला लीगल एक्सक्लुझिव्ह पॉडकास्ट आपण करतोय. मला आनंद आहे की तुम्हाला वाटलं की यू शुड ब्रिंग मी ऑन टू आन्सर दोज क्वेश्चन्स. लो. So to begin with, Ketan, I'm sure you come from a profession which is absolutely like an advocate. You have to represent your client. जेव्हा तुम्ही एखादी केस घेता आणि when you decide की मी या केसवर काम करणार आहे, आणि स्पेशली जेव्हा तुम्हाला दिसतंय की एक जो माझा क्लायंट आहे और पोटेन्शियल क्लायंट आहे, तो त्याच्यात ऑलरेडी तुमच्यासमोर कन्फेस करतोय की आय हॅव डन दिस, मग तशा केसेसमध्ये फर्स्ट ऑफ ऑल डू यू टेक दोज केसेस? आणि सेकंडली तुमचा एक मॉरल कंपास जो असतो, व्हॉट इज दॅट थॉट टू ॲक्च्युअली गो इन टू इट की वेदर आय शुड टेक इट ऑर नॉट? This is a very pertinent question. I keep getting this question whenever I interact with people who are non-lawyer community, my friends. Right. You know, हे आहे तू मॉरल कंपास बद्दल, दॅट्स अ गुड चॉईस ऑफ वर्ड ॲक्च्युली. की मॉरल कंपास प्रत्येक माणसाची एक असते. ॲज लॉयर्स वीर ऑल्सो ह्युमन बिंग्स. माझी पण एक आहे. इट इज व्हेरी डिफिकल्ट टू सेपरेट युअर ओन मॉरल कंपास फ्रॉम युअर प्रोफेशन. पण कालांतराने आय बीन डुईंग दिस फॉर ऑलमोस्ट 2 decades नाव, आणि हे दिसून येतं की थोड्या दिवसानंतर यू सेटल दॅट दिस इज माय प्रोफेशन आणि हे माझं पर्सनल मॉरल कंपास आहे. आणि मी ते का सांगतोय की तू आत्ता जे म्हणालास त्यामध्ये एक खूप डीप रूटेड कॉन्ट्राडिक्शन आहे. आवर ज्युडिशरी, आवर लिगल सिस्टम सेज इनोसेंट अंटिल प्रूव्हन गिल्टी. बरोबर. आणि आपला समाज आता, वेअर इज द डिस्कॉर्ड दॅट आवर सोसायटी, we like it or not, but they think guilty until proven innocent. है ना? छोटे छोटे उदाहरण आहेत की यार आपण एखाद्या सोसायटीमध्ये राहतो, लेट्स से शेजारच्या फ्लॅटमध्ये 2 पोलीसवाले आले, कुजबूज सुरू होते. बिलकुल. तुझ्या शेजारच्या फ्लॅटमध्ये एखादा, तुला कळलं जो कोणी राहायला आलाय नवीन, महिन्याभरानंतर तुला कळलं की तो एक कॉन्व्हिक्ट होता, तो 5 वर्ष तुरुंगात राहून आलाय. युअर अप्रोच, युअर वे ऑफ सीइंग इट इज काइंड ऑफ सेक्लुडेड. तो है ना, आपण त्याला म्हणजे आपलंसं मानत नाही. बरोबर. तो शिक्षा पूर्ण करून आला ना, त्यांनी जे काही केलंय कृत्य, त्याची त्याला शिक्षा झाली. नाव ही इज नॉट अ क्रिमिनल एनिमोर, राईट? पण आपण असा विचार करत नाही. आणि हे तर तुरुंगात राहून आल्याचं आपण म्हणतोय, पण फक्त पोलीस आले, साधी अटक झाली, साधे समन झाले, या गोष्टीवरनं पण भरपूर लोक जजमेंट्स करतात. एखादी व्यक्ती जेव्हा माझ्याकडे येते,
माझं पर्सनल जजमेंट त्या व्यक्तीबद्दलचं की हा क्रिमिनल असावा का, इज नॉट माय जॉब. इट्स नॉट इम्पॉर्टंट फर्स्टली अँड इट्स नॉट माय जॉब. इट इज जज हू डिसाइड्स दॅट इज ही गिल्टी ऑर नॉट. माझं काम आहे, अँड द लॉ सेज, आय एम नॉट मेकिंग दिस अप, द लॉ सेज की प्रत्येक माणसाला एक फेअर रिप्रेझेंटेशनचा अधिकार आहे, लिगल रिप्रेझेंटेशनचा, तो त्याचा हक्क आहे. वी आर टॉकिंग अबाउट आवर कंट्री है ना. बरेचदा मी हे बघतो की सोशल मीडियावर काही केसेसमध्ये बऱ्याच ठिकाणी असं म्हटलं जातं की वकिलांनी अशा लोकांच्या केसेस घेऊ नये. करेक्ट. ओके. आवर कंट्री इज दॅट कंट्री वेअर अजमल अमीर कसाब, तो एपिसोड आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी जे काही मुंबईत केलं, असेही बरेच लोक आहेत जे मुंबईत कधी आले नाही आहेत, तरीही त्यांना इट विल पेन देम. इट इज ऑब्वियस, राईट? हिअर्स अ मॅन हुज डन समथिंग अगेन्स्ट आवर कंट्री, अगेन्स्ट आवर नेशन. इज लिटरली स्प्रेड बुलेट्स अँड ऑल ऑफ दॅट वॉज कॉट ऑन कॅमेरा. ॲब्सोल्युटली. इट इज ॲज ओपन अँड शट ॲज इट गेट्स. बरोबर. आता होतं काय, त्यानंतर जेव्हा त्याला फेअर ट्रायल दिलं गेलं, बरीच जण सोसायटीमधनं हा प्रश्न उचलतात की तो काय आपला जावई आहे का, त्याला का असं आपण त्याला त्याचं एवढं का हे करतोय आपण. राईट. आणि दॅट टू ॲट द कॉस्ट ऑफ द टॅक्स पेयर्स मनी. Yes. Now we understand that this pains a lot of people, but please look at it in a larger perspective. आपल्या ज्युडिशरीची दुनियाभरात खूप रिस्पेक्ट आहे त्या गोष्टीसाठीच की हिअर इज अ कंट्री दॅट ऍक्च्युअली टुक लीगल प्रोसेस द वे इट इज सपोज टू. They are so how do I say humanitarian that अजमल अमीर कसाब, यु नो, आपण 2001 साली आय थिंक US मध्ये ट्विन टावर्सचा बरोबर 9/11 नंतर जे झालं, ग्वांतनामो बे, यू गाइज कॅन लुक इट अप इफ यू डोंट नो अबाउट इट ऑलरेडी. त्यावरती बरेच सिनेमा पण बनले गेलेत आणि बरेच रिपोर्ट्स आहेत की ग्वांतनामो बे मध्ये खूप हॉरेंडस ऍक्टिव्हिटीज झाल्या. नाउ आय एम नॉट सपोर्टिंग व्हॉट हॅपन्ड ॲट द ट्विन टावर्स, बट इफ दॅट वॉज हॉरेड, सो वॉज दिस. अँड हिअर्स अ कंट्री ज्यांच्याकडे क्लिअर एव्हिडन्स आहे की हीच ती व्यक्ती आहे, त्यालाही फेअर ट्रायल दिलं आपण, राईट? एव्हरीबडी हॅज अ राईट टू लिगल रिप्रेझेंटेशन. हा आपला विश्वासच नाहीये तर अंमलात आणला जातो. सो ही जी डायकॉटमी आहे समाजात की वी थिंक दॅट ही इज गिल्टी ऑलरेडी, आता तू प्रूव्ह कर की तू इनोसेंट आहे की नाही. आणि त्या प्रोसेसमध्ये एखादा लॉयर जेव्हा त्याला रिप्रेझेंट करतो, जो की त्याचा अधिकार आहे, जो की आमचं काम आहे, दिस इज आवर जॉब इन द सोसायटी. अर्थात मला त्रास होत नाही का ती गोष्ट करताना. एखादा क्लायंट येतो आणि गोरी डिटेल्स देतो त्याच्या कृत्याचे. ऑब्व्हियसली द मॉरल कंपास सेज दॅट ओ आय शुड नॉट इवन बी इंटरॅक्टिंग विथ दिस मॅन, लेट अलोन रिप्रेझेंटिंग हिम. But if I'm not able to separate myself from my profession, then I don't think I'm doing a good job. आणि याच्यामध्ये एक I will cite one example. राम जेठमलानी साहेब, no, there's a big name in the legal industry. Master of a lawyer. He once was representing Manu Sharma. Right. I think he has represented all the controversial cases. So a lot of times people say this about him, that why does he prefer these only? The point is, he is not preferring these. Those people are preferring him because he is really skillful. Manu Sharma ने ब्रॉड डेलाइट मध्ये जसिका लाल तिची हत्या केली. And of course court did what it has to. He got convicted. At first he didn't, and then he got. And then there is, I remember this particularly as a kid. My father was a lawyer also. माझी जी कंपनी आहे ती बेसिकली त्यांनी चालू केली होती. And law has been a subject of discussion in my family like ever since I was a child. Sure. So मी जेठमलानी साहेबांना जेव्हा फर्स्ट टाइम बघितलं, दिस इंटरव्ह्यूअर आस्क्ड हिम की हाऊ डू यू स्लीप पीसफुली. आय रिमेंबर हिज वर्ड्स व्हेरी क्लिअरली. ही सेड, इफ आय चूज who to not represent on the basis of public opinion that he's in the wrongdoing already, I am guilty of professional misconduct myself. It's not my job to judge him. It is judge's job. Convict एखाद्याला गिल्टी प्रोनाऊन्स करणे हे आमचं काम नाही आहे, हे जजेसचं काम आहे. And that's why I sleep peacefully. Because even if the person is confessing it, आणि त्यानंतर पण you know while representing in the courtroom की my client has committed it. Yes. But I think the kind of training you guys go through, yes, maybe that also plays an important role to keep that aside. आणि yes, yes. I'll tell you. So when a client comes and tells you that, or tells me that, I've committed a murder.
it is highly possible that he himself doesn't know if that is a murder or not. Maybe he's in a guilt trip. Maybe he just... So there is a difference between murder and homicide. हे नॉन लॉयर्सना माहिती नसतं. हे आमचं काम आहे. Right? हे त्या कन्फेस करणाऱ्या व्यक्तीलाही माहिती नाहीये. He doesn't know. Maybe there's and I'm not saying that one is lesser or more than the other. They're both offenses, but there is a difference. Right? Also, लॉ मध्ये खूप सब्जेक्टिव्हिटी आहे. राईट? मर्डर झालाय तर कुठल्या सर्कमस्टान्सेसमध्ये झालाय, त्याचं कारण काय होतं, इन्स्टिगेशन काय होतं, त्याच्यात गिल्टी माइंड होतं का. मेन्स रिया इज अ व्हेरी टेक्निकल सब्जेक्ट. युअर लॉयर ऑडियन्सेस माइट रिलेट टू वॉट आय एम सेइंग, बट फॉर द वन्स हू आर नॉट फ्रॉम द लॉ प्रोफेशन, लेट मी टेल यू दॅट फॉर अ क्राइम टू बी डिक्लेअर्ड अ क्राइम, देर हॅज टू बी अ गिल्टी माइंड. There has to be an intention to do that. There also has to be a motive to do that. कारण असं नाही आहे तर देव न करो एखाद्याकडनं गाडी चालवताना टक्कर झाली आणि कोणी मेला. अनफॉर्च्युनेट आहे ॲज इट इज, बट दॅट डझंट मीन आय मर्डर्ड हिम. मग त्यालाही मर्डर क्वालिफाय केलं जाईल. इफ इतकं ओपन, इतकं ब्रॉड जर डेफिनेशन ठेवलं, इतकं ब्लॅक अँड व्हाईट राहून नाही चालत. हा, म्हणजे इनफॅक्ट मी तर म्हणतोय की खूप जास्त प्रिसिशन लॉ मध्ये आणण्याची अजूनही आवश्यकता आहे, कारण जितकी सब्जेक्टिव्हिटी राहते. पण सी, लॉ इज अ सोशल सायन्स. लॉ इज डीलिंग विथ ह्युमन बिंग्स. इट विल बी सब्जेक्टिव्ह श्युअरली, कारण ह्युमन बिंग्स आर सब्जेक्टिव्ह. आपण काही प्रत्येक 2 जण, प्रत्येक 2 घटना ज्या एकसारख्याच वाटतात, तरी त्या कोर्टरूम मध्ये गेल्यावर त्याचे फॅक्ट्स अँड सर्कमस्टान्सेस खूपच वेगळे असू शकतील. ट्रू. एव्हरी केस हॅज टू बी डेल्ट विथ इट्स own facts and circumstances, its own merits. बरोबर. And that is our job. As lawyers, we need to represent that. जर फास्ट ट्रॅक मध्ये असो किंवा एक नॉर्मल सर्कमस्टान्सेस मध्ये एखादी केस जाते, एक लहानपणापासून आपण एक ऍटलिस्ट आम्ही तरी ऐकत आलोय की कोर्टाची पायरी कधी चढायची नाही, पोलीस स्टेशनची पायरी कधी चढायची नाही, आणि बाहेरच मॅटर्स सॉर्ट करायचे. मला असं वाटतं कुठेतरी या सगळ्याच्या मागे ह्या सगळ्या ऍस्पेक्ट्स असतील ज्यामुळे लोकांना असं वाटतं की अरे लांब राहिलेलंच बरं. म्हणून हा प्रश्न विचारला मी की इफ कोर्ट्स आर गोइंग टू टेक सो मच ऑफ टाइम, तर मग लोक विचार करतील यार बाहेरच सेटल करा ना मॅटर. हां, पहिले तर मी त्या मुद्द्यावर हात घालतो जेव्हा तू म्हणालास की पोलिसांची पायरी चढू नये, कोर्टाची पायरी चढू नये. राईट. समाजात हे इतकं डीप रूटेड आहे की यू विल नॉट बिलीव्ह दिस. माझे काही मित्र माझ्याही ऑफिसेसमध्ये येत नाहीत. माझे पुण्यात 3 ठिकाणी ऑफिसेस आहेत, त्यातल्या कुठल्याही एकाही ऑफिसमध्ये हजर आले नाहीत, कारण अजून एक डीप रूटेड आहे की वकिलाचीही पायरी चढू नये. ओके. बट हा जो वेळ लागण्याचा प्रश्न आहे, आम्ही जिथे जातो तिथे हा प्रश्न विचारला जातो. मला त्यावर थोडंसं या पॉडकास्टच्या माध्यमातून, कारण आपल्याकडे थोडा वेळ जास्त बोलता येईल, प्लीज प्लीज. इतकंही स्ट्रेट फॉरवर्ड नाही आहे की लोक म्हणतात की फास्ट ट्रॅकमध्ये 4-5 वर्ष लागली. त्याच्या आधी डिसिजन देणं इज नॉट रिअली सो इझी. वेन यू थिंक ऑफ प्लेसिंग गिल्ट ऑन समबडी, तू स्वतःला त्या जजच्या पोझिशनमध्ये ठेवून बघ की मी जो जजमेंट लिहितोय ते एखाद्याच्या आयुष्यावरती त्याचा इम्पॅक्ट आहे. त्याचं आणखी एक धोरण काय लॉचं की 100 क्रिमिनल्स इफ दे गेट अवे इट्स ओके, पण एक इनोसेंट नाही गेला पाहिजे थ्रू दॅट लिगल प्रोसेस. ही शुडंट बी पनिश्ड रॉंग. ओके, असं का? तर प्लीज अंडरस्टँड दिस की एखाद्या घरात आय एम टॉकिंग अबाउट व्हेरी ट्रिव्हियल बट ऑलमोस्ट ओमनीप्रेझेंट प्रॉब्लेम्स, की एक माणूस आहे, त्याची बायको आणि त्याची आई, सासू सुनांचे वाद. बऱ्याच घरांमध्ये होत आहे. बरोबर. अनफॉर्च्युनेट ॲज इट मे सीम, इट्स ऑल्सो रिझन फॉर अ लॉट ऑफ स्ट्रेस. पण त्या माणसाला माझा प्रश्न आहे की समजा तो 10-20 वर्ष या लग्नात आहे, 10-20 वर्षानंतर पण 8 तास किमान दररोज घरी स्पेंड करून सुद्धा, आयुष्य त्यांच्याबरोबर स्पेंड करून सुद्धा, वुड ही बी एबल टू कम टू कंक्लुजन की आई योग्य आहे की बायको? राईट. हा, तर त्याला यायचं नसेल कधी कधी, वेगळा कॉन्फ्लिक्ट आहे. हा, तो वेगळा कॉन्फ्लिक्ट. पण डू यू गेट व्हॉट आय एम ट्राइंग टू कम हिअर, की कम टू हिअर, की इतकं सोपं नाही आहे निर्णय देणं. राईट. आता तो जज, now judges are overburdened, judiciary is understaffed 100%, and I don't think any person from judiciary, any officer of the courts, lawyers included, would deny this, that yes, we are understaffed. Right. Somebody somewhere has to do something about it.
दॅट्स ॲक्सेप्टेड. ओके, पण जे आता वस्तुस्थिती जी आहे ती आहे, मी त्याबद्दल भाष्य करतोय की एका आता मी पुणे डिस्ट्रिक्ट कोर्टात जेव्हा जातो, कुठले तूही जाऊ शकतोस ना, कुठल्याही कोर्टरूमच्या बाहेर जा, त्या जजच्या एका दिवसाच्या बोर्डवरती 200 मॅटर्स असतात ऑन अन ॲव्हरेज. कधी 250, कधी 150, 200. एका केसमध्ये 2 पार्टीज मिनिमम आहेत. बिलकुल. म्हणजे 8 तासाच्या ड्युटीमध्ये 400 लोकांना ऐकायचं त्या जजला. That's a staggering number. तुला 40 लोक येऊन तुझ्या कानात कुजबुज करून गेले ना, बरोबर, तू भंजाळशील संध्याकाळी ना. त्याला ऐकायचंच नाहीये, तर ही हॅज टू ऑल्सो टेक अ डिसिजन ऑन इट. इट्स नॉट सो इझी. दुसरी गोष्ट, फास्ट ट्रॅक कधी कधी काय वाटतं की मला असं वाटतं, आणि हा माझा पर्सनल ओपिनियन आहे, की आपण फास्ट ट्रॅक जेव्हा बोलतो तेव्हा मीडियामध्ये किती हाईप झाली आहे एखाद्या गोष्टीची, त्या गोष्टीवरून ठरवणार आहोत का फास्ट ट्रॅक काय? नाही, सर्टनली नॉट, है ना. कारण तसं ठरवलं तर जे इतरांचे काही मॅटर चालले आहेत, ज्यांना फक्त अटेन्शन नाही मिळालं, बरोबर, म्हणून ते काय गरजेचे नाही आहेत का? इज दिस फेअर देन टू? हा, काही केसेसमध्ये जिथे चिल्ड्रन इन्व्हॉल्ड आहे, जिथे खूपच निगरूढ प्रश्न निर्माण झाले, एखाद्याच्या आयुष्याचं जगण्या मरणाचा प्रश्न आहे, तिथे समजू शकतो आपण. आणि जरी ते फास्ट असे, वी ऑलवेज ॲज अ सोसायटी वी आर इन्क्लाइंड टुवर्ड्स स्पीड. व्हॉट अबाउट एफिशियन्सी? स्पीडच्या चक्करमध्ये एखादा इनोसंट जर हँग झाला तर आपण काय बघतो की, कारण हे मीडिया आपल्याला इन्फ्लुएन्स करतं, आणि मी असं नाही म्हणतो की अजिबातच असं होत नाही, अर्थात आहेही, की बरेचसे गिल्टी स्कॉट फ्री जातात. लॅक ऑफ एव्हिडन्स म्हण, हलगर्जीपणा म्हण, इन्व्हेस्टिगेशनमध्ये फ्लॉड, बॉस्टअप इन्व्हेस्टिगेशन म्हण, मॅनेजमेंट जे तुम्ही ऐकतात, करप्शन जे तुम्ही ऐकतात, हे इश्यूज ज्वलंत आहेत, हे इश्यूज प्रेझेंट आहेत. पण मग पर्याय काय? ह्याला स्पीडही करायला एखादा त्या जजला वाटतोय क्रिमिनल आहे म्हणून त्यांनी त्याला कन्व्हिक्ट केलं तर हाऊ आर वी गोइंग टू फील ॲज अ सोसायटी? व्हॉट इफ इट इज? मला बरेचदा असे प्रश्न विचारले जातात की तुझ्या घरच्या, तू कदाचित तुझ्या या पॉडकास्टच्या कमेंट सेक्शन मध्ये पण येईल एखाद्या वेळेस, की तुझ्या घरच्यांसोबत नाही होतं कमेंट्स काय तोंडावर विचारतात की तुमच्या घरच्यांसोबत असं झालं तर? बरोबर, अजिबातच नाही आवडणार ना, कोणालाच आवडत आहे. पण म्हणून काय लिगल प्रोसेस बायपास करता येईल का? म्हणून काय स्पीडी जस्टिसच्या नादात आपण जर एखाद्याला स्कॉट फ्री जाणं हे तुम्हाला ठीक नाही वाटत आहे, तर एखादा जर खरंच इनोसंट आहे त्याला शिक्षा होणे हे पण तितकंच चुकीचं आहे, कदाचित त्यापेक्षा जास्त चुकीचं आहे. Right, and that's all. So it is going to, I don't, and another thing that I want to speak about this time issue. बरेचदा मी ऐकतो की कधीही जेव्हा लोक हा प्रश्न मांडतात ज्युडिशरीच्या स्पीडवर, अर्थात ते आहे बॅकलॉग केसेस आहे, पण लोक बोलताना कसं बोलतात, आपल्या देशात इतकी वर्ष का लागतात? बरोबर. किंवा आपल्या देशात नाही म्हटलं तरी कुठेतरी सटल त्याचा एक कॉनोटेशन तो आहे की आपल्या इथे असं होतं, आपल्या इथे असं होतं, है ना, आपल्या इथे असं होतं. तुम्ही किती वाचताय बाहेरच्या देशांबद्दल? इव्हन द मोस्ट डेव्हलप्ड ऑफ द नेशन्स, असं नाहीये की तिथे हा प्रॉब्लेम नाहीये, तिथे पण केसेसचा बॅकलॉग आहे, तिथे पण ज्युडिशरी खूपच, कारण शेवटी एक जजमेंट आहे, इट्स नॉट एन इझी थिंग. ही ट्रायल्स 2-2, 3-3 वर्ष चालतात, 5-5 वर्षही चालतात. राईट. प्लीज ऑल्सो अंडरस्टँड, we are dealing with a country of 150 crore people. Right. It is not exactly the same dynamics. तुम्ही उचलून USA किंवा UK या देशांसोबत आपली जर कंपॅरिझन करणार असाल तर UK सोड, युरोपची पॉप्युलेशन आय थिंक 35-40 करोड आहे एका अख्ख्या खंडाची, अँड आवर कंट्री इज 4 times more populated. So to reach that last man with justice is much more difficult because there are many people here, and judiciary, like I said, is understaffed. It is going to take time, but believe you me, I go to the courts almost every day and I see what's happening, and it is really, really a difficult job. Judge जे करतात इतकं सोपं नाहीये. I'm sure complexities भरपूर असतील, but I would like to bring in one aspect, and especially because of the comparison you drew between India आणि इतर देशांमध्ये. When we say की त्यांची सोसायटी वेगळी आहे, म्हणजे एक्झॅक्टली काय आहे? Is that anything to do with the mental side of the people who are living there आणि vis-a-vis to with as compared to India? Yes. So why I think I can answer this is because मी युरोपमध्ये खूप टाइम स्पेंड करतो.
बरंच माझं ट्रॅव्हल होतं तिथे अँड मी खूप क्लोजली ती सोसायटी ऑब्झर्व करतो. फरक आहे ना बरेचदा. हे बघ खूप सोपं आहे ज्युडिशरीवरती बोट दाखवणं. बरोबर. तिथलं समाज आहे ना स्वतः पण खूप रिस्पॉन्सिबिलिटी घेतं. मला असं नाही म्हणायचं की आपल्या समाजात रिस्पॉन्सिबल बिहेवियर नाहीच आहे, पण लॉ आहे आणि त्याला फ्लाउट नाही करू ही जी अंडरस्टँडिंग आहे ही अंडरस्टँडिंग खूप डीप रूटेड त्या समाजात आहे. आपल्या इथे मला जो इश्यू दिसून येतो तो असा आहे की लॉ आहे आणि लॉला फ्लाउट करणे म्हणजे पॉवर. माय कॅपॅसिटी टू फ्लाउट और टू मेस विथ लॉ इज डिरेक्टली प्रपोर्शनल टू हाऊ पॉवरफुल आय एम. आणि हे खूप मायक्रो लेवलवर आहे, म्हणजे खूप डीप इनग्रेन्ड खूप डीप इनग्रेंड आहे. सिग्नलवरती तू उभा राहा, तिथे जो पॉवरफुल स्वतःला फील करतो तो सिग्नलचे लॉज फ्लाउट करतो. टेक्निकली पॉवर हॅज गॉट नथिंग टू डू विथ इट. पण है ना तुला चौकात लोक भांडताना दिसतील तुला. जो पॉवरफुल मला असं दिसतं की आपल्या समाजात माय अबिलिटी टू गेट अवे विथ द मर्डर इज इन फॅक्ट माय मार्केटिंग दॅट आय एम व्हेरी पॉवरफुल. the higher up the echelons you are in society, तेवढं जास्त तू मेस करशील लॉ. हा जो फरक आहे. इज दिस द रिझन? व्हेरी इंटरेस्टिंग ऑब्झर्वेशन. पण इज दिस द रिझन कारण मोस्ट ऑफ द पॉलिटिशियन्स जे लोकसभेत राज्यसभेत रिप्रेझेंट करतायत, आय थिंक वन ऑफ द स्टडीज ॲक्च्युली सेड 55 to 60% ऑफ देम हॅव क्रिमिनल track records against them. Probably more. Probably more. And look, these are our lawmakers, right? I'm not singling out anybody. I'm not speaking up against anybody, but they're there. But I would also like to say this की त्यांची काय चूक आहे? त्यांना निवडतोय कोण? आपण निवडतोय. आपला समाज आहे ना पॉवरकडे खूपच ग्रॅव्हिटेट होतो. हे सगळं दिसत असताना सुद्धा, हे सगळं माहिती असताना सुद्धा, जेव्हा एखादा कॅन्डिडेट आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीमधनं उभा आहे इलेक्शनला, तुला काय वाटतं की त्या कॉन्स्टिट्युएन्सी मधल्या सिटिझन्सना माहिती नाही का त्याचे क्रेडेन्शियल्स? ऍब्सोल्युटली. तर मुळात चॉईसेस नाहीये. जे सगळे उभे ते सगळेच तसे आहेत. बरोबर. हा एक प्रश्न बऱ्याच ठिकाणी उद्भवतो. पण माझा आणखी एक प्रश्न आहे की मग जे दुसरे लोक आहेत जे स्वतःला रिस्पॉन्सिबल समजतात, क्लीन आहेत, ते का नाही येतात? बिकॉज इट्स अ डर्टी जॉब. ट्रू. राईट. नाउ यू डोंट वॉन्ट टू डू द जॉब, you want someone else to do that job, and then if he doesn't come across as powerful, you're not also going to elect him. जोर हे थांबत नाही. आपण आज इलेक्शन्स मध्ये काय मुद्दे घेऊन जातो? धर्म, बरोबर, जात, करेक्ट मी अजून पण पॉवर. मी माझ्यासाठी तुम्ही काय करताय? प्रत्येकच इलेक्शन कॅम्पेन नंतर तुला कुठल्या तरी न्यूजपेपरमध्ये, कुठल्या तरी न्यूज चॅनलवरती दिसेलच की त्या माणसाने, एका उमेदवाराने कॉन्स्टिट्युएन्सीच्या काही लोकांना पैसे खाऊ, दारू दिली, सहज आहे. आणि काय आज होतंय का? नाही, हे नेहमीच होत आलंय. अँड हे कोण करताय? जर ते निवडून देतात तर आपण त्यांना निवडून देतोय ना. पण आय थिंक इट इज डाऊनराईट स्टुपिड टू देन कंप्लेन की यार आपली पार्लमेंट, आपली असेंब्ली क्रिमिनल्सने भरलेली आहे. क्रिमिनल्सने भरलेलीपेक्षा ते पॉवरफुल लोकांनी भरली आहे. राईट. अँड मी आता जे कोरिलेशन बनवत होतो की आपल्या समाजात पॉवरचा कोरिलेशन डिरेक्टली युअर अबिलिटी टू फ्लाउट विथ लॉ असं बनवून आहे. आणि हे खूप मायक्रो लेवल पर्यंत झालंय. असं नाही की वेस्टमध्ये असं नाही आहे. ओके. त्यांना त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत, तिथेही पॉवरफुल लोक दे मेस विथ लॉ. बट सिटिझन्स ॲट लार्ज किंवा समाजात ॲट लार्ज अशी भावना नाही आहे की मी पॉवरफुल आहे तर मी हे करायलाच हवं. तो युरोपमध्ये कुठल्याही प्रॉमिनंट शहरामध्ये जा, प्रॉमिनंट काय Tier 2 Tier 3 मध्ये जा, तू त्याच्या मेन जंक्शनवरती किंवा सिग्नलवरती रात्री 12 वाजता जा, शुकशुकाट असेल, तिथून कुठून तरी एखादी गाडी आली तर ती एक गाडी रात्री 12 वाजता चारही साईडच्या रोडवरती कुठलीही दुसरी गाडी नसताना सुद्धा ती सिग्नलवर थांबेल. आता तो कोणी पोलीसवाला तिथे थांबलेला नाहीये. बरोबर. तो स्वतःहून थांबलाय तिथे. ही इज कॉग्निझंट ऑफ द फॅक्ट दॅट ही नीड्स टू फॉलो लॉज. बरोबर. ऑब्व्हियसली तिथे पण हे प्रॉब्लेम आहे, प्रमाण खूप कमी आहे आपल्यापेक्षा. That is why it is becoming a nightmare to deal with these problems, because everybody feels that the first thing I want to do after I grow, become rich, or whatever, or maybe not even become rich, is create power. आता हे पॉवरचे खूप डेफिनेशन्स आहेत. बरोबर. पैसा, नेटवर्क, तुला किती सहज दिसेल, तू फेसबुक चालून बघ,
तुझ्याही ग्रुपमध्ये दिसेल तुला, तुझे जेवढे फ्रेंड्स फॉलोअर्स असतील, कोणी ना कोणी कधी ना कधी कुठेतरी एखाद्या आमदारासोबत, एखाद्या मोठ्या पॉवरफुल माणसासोबत असं करत पुष्पगुच्छाचा देताना घेताना फोटो काढतोय. तो का करतोय? ती मानसिकता, दॅट इज द प्रॉब्लेम. तो हे करतोय कारण त्याला दाखवायचंय दुसऱ्यांना की बघा रे बाबा, मी एवढ्या पॉवरफुल माणसाला ओळखतो. इंटरेस्टिंग. आय वुड लाईक टू थ्रो अ व्हेरी रॅन्डम क्वेश्चन या स्टेजवर. सो इफ, आणि दिस इज अ व्हेरी हायपोथेटिकल सिच्युएशन, इफ आय एम वन ऑफ द कॉमन मॅन इंडियामध्ये आणि मला माहिती आहे की कधी ना कधी आपल्याला या सगळ्या लिगलमधनं कधी ना कधी यू नेवर नो व्हॉट इज कमिंग युअर वे, आणि मी कधीतरी अडकेल यात, तर हू वुड बी द बेस्ट friends I should be making? Yes. Should that be a lawyer? Should that be a politician? Or should that be somebody in the police? Well, all. Lawyer definitely suits me. But no, everybody. See, making friends is another thing. Right. Okay. But please, I'm not questioning what's happening in the society. I'm practical enough. आता इतके वर्ष करतोय तर मी, माझा फक्त हाच एक प्रत्युत्तर आहे की जेव्हा तुम्हीच हे निवडलंय त्यानंतर तुम्ही त्यावर का प्रश्न मांडता ना. तुला तुझा प्रश्नच हा समाजाचा प्रश्न आहे, तुझ्यावर आक्षेप नाही घेता, हा समाजाचा प्रश्न आहे की मला यार अडीअडचणीमध्ये हीच लोक कामी येतात. बरोबर. पण तुला अडीअडचण येईल आणि तिथे मला पॉवर यूज करायला लागेल. मला मित्र बनवताना या उद्दिष्टातून बनवायला लागेल की अडीअडचणीत हे कामी येतील. म्हणजेच माझा प्रोसेसवरती बिलीफ नाहीये एकतर. दुसरी गोष्ट म्हणजेच मला स्पीड, आय व्हॅल्यू स्पीड ओव्हर एफिशियन्सी. आता तू लार्जली जर इंडियाचा प्रॉब्लेम बघशील अक्रॉस सेक्टर्स, मी काही त्याच्यावर भाष्य करायला मी एक्सपर्ट नाहीये, पण अक्रॉस सेक्टर बघशील तर सगळ्यांना स्पीड आहे, सगळ्यांना स्पीड व्हॅल्यू करतात. प्रोसेस आणि एफिशियन्सी या गोष्टींना आपण व्हॅल्यू करत नाही. If I am in a need, so as a lawyer, what would you recommend? I should first tap the police or I should first go to a lawyer? It's a very interesting and an important question. Most people don't know when to do what. Actually, it's not an if and or. It's not either or. Right. It is, if the matter is relating to crime, then police is the first person you should go to. Okay. If it is a crime, criminal matter. लोक काय करतात, प्रॉपर्टीचे वाद आहेत, प्रॉपर्टीला काही इश्यू झालेला आहे, तोही घेऊन पैशांची काही देवाणघेवाण झाली आहे, तोही घेऊन पोलिसांकडे जातात. Right. Those are civil issues. Right. For civil issues, police absolutely have zero to no role, right? Or insignificant role. Right. Police's role is in criminal part of things. ओके. तू एखादा लॉ तोडलास, तुला अरेस्ट झाली किंवा तुला जे काय तुझ्यावर ऍक्शन झाली, तू त्यावेळेस नाही म्हणू शकत की मला माहितीच नव्हतं. बरोबर. लॉ माहिती असणं इज युअर ड्युटी. इट्स युअर ड्युटी. राईट. राईट. सो लॉ माहिती असणं म्हणजे थोडीफार प्रोसिजर. मी नाही म्हणत की यू शुड ऑल बी लॉयर्स. आय एम नॉट सेइंग दॅट यू विल हॅव डीपेस्ट सेन्स अबाउट लॉ, बट थोडीफार माहिती, ही इतकी माहिती की अवेअर अबाउट युअर, हे झालं तर मला करायचंय काय. माझ्याकडे आजकाल इतके मेसेजेस, इतके कॉल येतात लोकांचे, ट्रॅफिकचे चलान येतात लोक अदालतचे, करेक्ट, की अरे मला अदालतमध्ये बोलवलं रे, मला समन आले, कोर्टाची ऑर्डर आली आहे ना. सो यू शुड नो व्हॉट टू डू विथ इट. राईट. यू शुड नो द प्रोसेस. लाईक आय सेड, इफ यू आर इग्नोरंट अबाउट लॉ, हाऊ इज लॉ गोइंग टू हेल्प यू? टोटली. I would want to drift a bit away आणि at this point of time सगळं पेटलंय, and that would be the recent incident which happened in बदलापूर. या सगळ्यामध्ये एक लॉ येतो, पॉक्सो, जो लॉ 2012 मध्ये आलेला. हाऊ डू यू सी बदलापूर इन्सिडेंट फ्रॉम अ मॅक्रो लेवल, कवरिंग ऑल द ॲस्पेक्ट्स, वन. आणि सेकंडली, फॉर अ कंट्री विच इज ऑलमोस्ट 75 years old, त्याच्यानंतर तुम्हाला एक लॉ इतक्या उशिरा करायची गरज भासते, आणि वी आर टॉकिंग अबाउट protecting small children against such heinous crimes. So isn't it a dark spot for a country like India? We call ourselves such a biggest democracy in the world. So कसं तुम्ही या सगळ्याला बघता? एकतर खूप अवघड विषय आहे ना, आणि खूप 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 चांगलं करतोस तू की हा प्रश्न मला विचारतोस. मी कालच एका शाळेत, वन ऑफ द रेप्युटेड स्कूल्स इन पुणे, मी त्यांच्या टीचर्सच्या पॉक्सोबद्दलच्या ट्रेनिंगसाठी आय वॉज देअर, स्पेंड अ लॉट ऑफ टाइम विथ देम. बदलापूर इन्सिडेंट्स पर्टिक्युलरली जर मला त्याच्याबद्दल बोलायचं आहे तर
it is as dastardly, it is as heinous as it gets when something like this happens with a child. Because तुला त्या मीडियाच्या रिस्पॉन्सवरनं जो काही ट्रेमर्स त्या केसने जे वेव्स क्रिएट केले कंट्रीमध्ये त्याच्यातून कळलंच असेल की अ चाइल्ड बीइंग सब्जेक्टेड टू सच हॉरिफिक एक्सपिरियन्स समवेअर इन द कंट्री is a wake-up call for every child, every parent in the country. Totally. राईट. बदलापूरच्या इन्सिडेंट्समध्ये लॉच्या तू जो ज्युडिशरीचा प्रश्न विचारला की पॉक्सो 2012 आला तर हे मी त्यावर येतो. त्याआधी आणखी एक गोष्ट आहे की शाळेंचं काय दायित्व आहे हे बघ यार. जेव्हा मी तुला आताच एक सिम्पल प्रश्न विचारतो, काल या शाळेत पण मी विचारला. ओके. की तुझा वॉलेट, तुझा मोबाईल तू 10 मिनटं तुझ्या नजरेआड कुठेतरी तू ठेवून जाऊ शकतोस का अनोळखी ठिकाणी? नाही, अनोळखी ठिकाणी नाही. नाही. इंडियामध्ये ॲव्हरेज मोबाईल फोनची किंमत आहे 15-20 हजार रुपये. बिलकुल. आजकाल आपण UPI डिजिटल इंटरफेस आल्यामुळे कॅश जास्त ठेवत नाही. क्रेडिट कार्डला पिन असतात, बरीच प्रोटेक्शन आहेत. राईट. मी ज्या या ॲसेट्सबद्दल तुला विचारलं त्या ॲसेट्सची फार तर फार किंमत 50,000 रुपये होईल. बरोबर. जी एक मटेरियलिस्टिक गोष्ट आहे 50,000 रुपयाची, त्याला तू 10 मिनटं नजरेआड करू शकत नाहीस. आपल्या मुलांना आपण दिवसात 6 ते 8 तास शाळेत, म्हणजे त्यांच्या कॉन्शियस लाईफच्या 1/3 पार्टमध्ये पेरेंट्स शाळेत पाठवतात, त्यांच्या नजरेआड ठेवतात. दे आर द मोस्ट प्राइसलेस ॲसेट्स. schools should be much more responsible with it. CCTVचे फुटेजेस, आमचा CCTV कॅमेरा बंद आहे, आमचे फुटेजेस बॅकअप नाही आहे. आम्हाला माहीत नव्हतं इतक्या दिवसाचं, आम्हाला काय माहिती होतं असं काय होईल, हे काय सांगून होणार आहे का? जेव्हा इन्व्हेस्टिगेशन सुरू होते, जेव्हा असं काही होतं, प्लीज, मी सुरुवातीला पण बोललो या पॉडकास्टमध्ये की ज्युडिशरीचा फंक्शन, लॉ एन्फोर्समेंटचा फंक्शन हा रिॲक्टिव्ह आहे. प्रिकॉशनरी बाबी ज्या आहेत त्यांच्याबद्दल कोण बोलेल? की आज काही झालं त्यानंतर मी CCTV माझं फुटेज किती दिवसाचं बॅकअप घ्यायला हवं होतं मी, हा प्रश्न मी त्यानंतर मांडतोय. हाऊ इज अन इन्व्हेस्टिगेशन गोइंग टू गो अहेड? राईट. इट्स अँड लाईक आय सेड, इट्स ऑलरेडी टू लेट दॅट इट हॅज रीच्ड दिस लेवल. राईट. हे पेरेंट्स त्या टीचर्सवरती, त्या शाळेवरती, त्या संस्थेवरती, जसं की मी आहे, जसं की माझी मुलं असतील, या भावनेने तुम्ही त्यांची काळजी घ्याल असा एक विश्वास आहे त्या शाळेवरती. बरोबर. त्या विश्वासाला तडा जाऊ नये ही दक्षता शाळेला घ्यायला लागेल. बऱ्याच शाळा करतायत आणि अर्थात हेही समजून घ्यायला लागेल की बदलापूरच्या केसमध्ये जे झालं, ऑफकोर्स मी त्याला डिफेंड तर करूच शकत नाही, विचारही करू शकत नाही, आणि ते जस्टिफाई कुठल्याही अँगलनी होत नाही. मीडिया इन्फ्लुएन्स मात्र खूप जास्त हाय होता. मीडिया, मला आजकाल म्हणजे हा आक्षेप मला प्रत्येकच गोष्टीबाबत आहे मीडिया जेव्हा येतं की कुठली गोष्ट जर चालत असेल तर ते खूप चालवतात. त्यामुळे काय वाटायला लागतं की खूप आजकाल प्रश्न कसे येतात की आमची मुलं आता अजिबातच सेफ नाही आहेत काय देशात. हां, इतकंही वाईट नाही आहे आणि एकाही मुलाबरोबर झालं तरी ते तितकंच वाईट आहे. पण मग मी शाळेत मुलांना पाठवूच नको का, हे इतकंही वाईट नाही आहे. मीडिया इज ब्लोईंग थिंग्स आउट ऑफ प्रपोर्शन. पॉक्सो, आता मी त्या विषयावर येतो. पॉक्सो 2012 साली आला. हा तुझा प्रश्न होता की 75 वर्षाचा देश, राईट, 2012 साली कसं काय लहान मुलांच्या बद्दलच्या, म्हणजे त्यांच्याबद्दलच्या सेफ्टीचा कायदा इतका उशिरा कसा येतो? खरं तर मी त्याच पॉईंटला तसंच मांडेन तुझ्यासमोर की देश 75 वर्ष जुनाच आहे एकतर. इन द कॉन्टेक्स्ट ऑफ लार्जर, तू मॅक्रो लेवलवर जा म्हणालास, म्हणून तू मॅक्रो लेवलने बघितलं, अजून उठून बघितलं, जागतिक पातळीवर जर तू पाहिलंस तर 75 वर्ष म्हणजे फार यंग कंट्री आपली. ओके. एकतर पॉक्सो हा कायदा जरी 2012 मध्ये आला तर ह्याच्या आधी असं नव्हतं की लहान मुलांच्या प्रति झालेल्या क्राईमसाठी काहीच कायदा नव्हता. कायदा होता. इंडियन पिनल कोड वॉज ऑलवेज देअर. इंडियन पिनल कोड हॅड बीन रिटन इन 1860 बाय द वे. पॉक्सो काय केलं गेलं की लहान मुलांच्या प्रति झालेल्या क्राईमसाठी एक स्पेशल ऍक्ट बनवावी, ज्याची IPCच्या लॉंग लेंदी प्रोसेसमध्ये, त्या प्रोसिजरल नॉर्म्समध्ये फसून न राहावं म्हणून लहान मुलांच्यासाठी. सो कायदा एक एव्होल्युशनरी प्रोसेस आहे. वी आर इव्हॉल्विंग अँड ॲट 75 years वी आर सो यंग दॅट वी आर कंटिन्युअसली इव्हॉल्विंग. राईट. डू यू गेट माय पॉईंट? राईट. सो माझा प्रश्न हा आहे की 2012 मध्ये पॉक्सो आला ना, कमीत कमी वी डिड समथिंग अबाउट इट. राईट. अगेन कम्पेअरिंग इट टू दी ग्लोबल सिनारिओ, India is not the only country where this is happening also, by the way. Pedophiles
are a reality of the entire world. In all likelihood, my understanding is, I may not have a right statistic to say, but मला असं गट माझं सांगतं की वेस्टर्न कंट्रीजमध्ये पिडोफाईलचा प्रॉब्लेम अजून जास्त आहे. दे आर ऑल्सो डुईंग देअर बिट. वी ऑल्सो डिड आवर बिट. वी डिड इट ॲट 75 years. ओके, सो पॉक्सो इज अ गुड स्टेप. लेट्स एनकरेज इट. त्याचे अवेअरनेस, त्याच्याबद्दलची सेन्सिटिव्हिटी, टीचर्स, जर टीचर्सना ओरिएंटेशन, स्कूल्सचं ओरिएंटेशन, माझं म्हणणं आहे की या शाळेने केलं. आणि त्यांचं उदाहरण मी सगळ्यांना देऊ इच्छेन की ड्रायव्हर्स, ज्या बसमध्ये मुलं बसून ज्या ड्रायव्हरसोबत जातात तेही सेन्सिटिव्हाइज व्हायला, त्यांचंही सेन्सिटायझेशन होणं गरजेचं आहे. आणि तेवढंच नाही तर पेरेंट्सचंही. आज काय होतं की एखादं लहान मूल येऊन अशा कुठल्या ऑफेन्सच्या प्रायमरी स्टेजला कंप्लेंट करतं, तर कधी कधी घरचे, कधी शाळेवाले त्याच्यावर झाकण टाकतात. We are all brushing that dust under the carpet. Now, if we sweep it under the carpet, one day it is going to stink. Right. Badlapur is that stink. Right? We are not taking cognizance of this. की लहान मुलांना आपल्या म्हणजे एक लार्जर स्केलवरच तू पाहिलंस तर कन्सेंट ही गोष्ट जरा आपल्याला कमी समजते असं मला वाटतं सामाजिक लेवलवर. की क्राईम अगेन्स्ट वुमेनमध्ये तर आपण बघतोच, पण लहान मुलांसाठी कन्सेंट म्हणजे लहान मुलाची काय कन्सेंट घ्यायची? एक क्यूट बाळ दिसलं, किती वाटत असेल, तुझी अभिव्यक्ती येते, ठीक आहे, मी समजू शकतो, पण त्याच्या परवानगीशिवाय आणि त्याच्या आईवडिलांच्या परवानगीशिवाय आपण उचलतो लहान मुलाला, अले करतो, मांडीवर बसवतो, गालगुच्चे घेतो. हाऊ फेअर इज दॅट? आणि हे किती डीप रूटेड आहे की आई वडील किंवा अडल्ट्स, 4 अडल्ट्स असतील आणि एक लहान मूल असेल त्यांच्यासोबत, आणि ते रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर हे खूप कॉमनली आढळतं की तो वेटर विचारेल की किती लोक आहात, तर ते म्हणतात 4. का? तो दॅट चाइल्ड इज इन टू चाइल्ड. इज दॅट चाइल्ड नॉट अ नंबर? यू आर डिस्काउंटिंग हिम. यू ॲट सोसायटल लेवल वी आर डिस्काउंटिंग आवर चिल्ड्रन. अँड इफ द चाइल्ड कम्स अप अँड सेज समटाइम्स, so many cases the offenders are family members, and it will bring a bad name to the family, and that's why they sweep it under the carpet. True. So many times the kids are told not to speak about it. And also sexuality as a subject, it is not just a say no to thing, it's at a taboo level in the society where people, आता एखादा लहान बाळ जेव्हा बघतो की असे विषय आले की आपल्या आई वडीलच ऑकवर्ड होतात, त्याच्या मनावरती काय इम्प्रेशन जात आहे की वी आर नॉट सपोज टू स्पीक अबाउट दिस टॉपिक, राईट? सो वेन यू डोंट स्पीक अबाउट दिस टॉपिक ॲट होम, हाऊ आर किड्स गोइंग टू बी speaking about it? Right. I think there was a good film. Yeah, Oh My Godचा जो sequence आलेला. Right. मी पाहिला नाही तो सिनेमा, but I've heard about it. But that tried to address this issue की like you rightly said की जर पेरेंट्स अनकम्फर्टेबल होत आहेत एखाद्या गोष्टीला डिस्कस करताना, तर यू आर नॉट एनकरेजिंग द चाइल्ड टू ॲक्च्युली ब्रिंग इट अप, दॅट काइंड ऑफ अ कॉन्व्हर्सेशन. आणि मे बी दॅट ऑल्सो एनकरेजेस देम, ओके, maybe this is something which is not to be spoken. Exactly. Right. आमच्या एका another POCSO case that we dealt with, it was not a like POCSO मध्ये पण the crimes मध्ये पण खूप degrees आहेत crimes. It was not the highest order of the crime, but crime nevertheless. The offender, when spoken to, finally when he confessed, you know what his logic was? The girl in question was 15-16-year-old, okay, and he says ki sahib, he was the bus driver. He says ki sahib, तुम्ही हे बोलताय बरोबर, हे पोलिसांना बोलतो तो की तुम्ही म्हणताय बरोबर आहे, तुम्ही त्यांच्याबरोबर रोज नसता, तुम्ही लहान मूल करताय, मी त्यांची बस चालवतो, मला माहिती आहे ते आपसात ज्या प्रकारचं बोलतात ना, ते इतकं की आपण ॲडल्ट पण आपण लाजू म्हणे, इतकं काय बोलतात ते काही लहान मुलं नाही आहेत म्हणे. दिस इज ऑडॅसिटी, राईट? आता see, we have to deal with this truth that the kids today, teenagers especially, early teenagers, have an access to a lot of media. True. They have information before knowing what to do with it. Okay? पण ही इन्फॉर्मेशन कोणी दिली बरं त्यांना? जेव्हा आपण पेरेंट्स त्या मुलाला भरवताना त्याला डिस्ट्रॅक्ट व्हावं, तो एकाच ठिकाणी बसावं म्हणून मोबाईल हातात पकडवतो, त्याला आपण गप्पा मारत असताना तो जर त्याची एनर्जीज फ्लो होत असतील आणि तो डिस्टर्ब करत असेल तर हा घे मोबाईल. हा मोबाईल तो वयाच्या 3-4 वर्षी असताना तुम्ही त्याच्या हातात दिला, त्या मोबाईलवरती आता तो जर दुसरं काही ऍक्सेस करतोय,
What are you going to be able to do with it? Plus, please understand, POCSO also says this, that the definition of child is any person who is below 18-year-old. Okay. Man or boy or a girl. Okay. Right? आणि consent ही 18 इयर्सच्या आजच्या मुलांची consent ही consent नाहीच आहे. Okay. तर 15 वर्षाची ती मुलगी आहे, ती बऱ्याच गोष्टींबद्दल माहिती आहे तिला, ती मैत्रिणींबरोबर मित्रांसोबत ती बोलती आहे. ह्याचा अर्थ असा नाही की तुला मुभा मिळतीये, तू हवं ते कर. True. Right? So we, at a very deep-rooted level, we should all be sensitized about these issues, about Right. these things. Right. Another horrifying incident which happened, and we are still talking about it, and it should be spoken, has been the whole Kolkata rape incident. Yes. So I have been speaking to a lot of my female colleagues, friends, and there is a lot of conversation which is now about, yeah, are we really safe when such kind of thing happen? It sparks a conversation at a national level. As a person, as a women citizen of the country, मला assurance जर हवं असेल तर and especially from a legal perspective, तर मला तो assurance system कडनं मिळत नाही आहे. So how should I go about it? मला ते आश्वासन मिळेल आणि कुठून मिळेल? विमेन सेफ्टी या विषयाला घेऊन देशात काय परिस्थिती आहे, मी पहिला नाही आहे त्यावर भाष्य करणारा. पण मला एक गोष्ट इथे सांगायची आहे, देशाची अस्मिता ना. मी आत्ता मगाशी म्हणालो की मी स्वित्झर्लंड वगैरेला ट्रॅव्हल करतो, युरोपमध्ये ट्रॅव्हल करतो. देर इज दिस लेडी आय मेट इन स्वित्झर्लंड जी इंडिया या कॉन्सेप्टला घेऊन खूप फॅसिनेटेड आहे. ती इंडियामध्ये भरपूर वेळा येते, तिला खूप आवडतं इंडिया. तिनेही मला एक प्रश्न मात्र विचारला की केतन, व्हॉट आय लिसन टू थ्रू मीडिया अबाउट इंडिया इज women, crimes against women are very, very high in your country. And yours is a country that has female deities, female gods. True. How are you, like, why this dichotomy? मी उत्तर काय दिलं, तिला किती पटवलं, हा प्रश्न ठीक आहे. पण ही मला एक भेटली, मी तिला जे काही सांगितलं असेल ते, पण तिच्या मनात हा प्रश्न येतोय. बिलकुल. बाहेरच्या लोकांना आपल्या देशाबद्दल हा प्रश्न पडतोय. आणि मला कधी कधी वाटतं की आपल्या इथे मीडियाचा रिस्पॉन्स हा येतो, आपण प्रचंड इगोइस्टिक झालोय का ॲज अ कंट्री? तर हो, कारण आपला रिस्पॉन्स आहे की यू ऑल डोंट टीच अस हाऊ टू रन आवर कंट्री. दे आर नॉट टीचिंग अस, दे आर गिव्हिंग अस फीडबॅक दॅट दे आर थिंकिंग अबाउट अस दिस वे. जेव्हा लहान मुलांप्रती क्राईम्स वाढले, आत्ता आपण मगाशी डिस्कस केलं, तेव्हा पॉक्सो एनॅक्ट केलं गेलं. क्राईम अगेन्स्ट विमेनसाठी एक स्पेशल लॉ, फास्ट ट्रॅक कोर्ट, जिथे 45 डेजमध्ये 60 डेजमध्ये चार्जशीट फाईल करणं कंपल्सरी आहे. 6 महिन्यामध्ये 9 महिन्यामध्ये त्या फार तर फार वी कॅन डिफाईन अ पिरियड. सी व्हॉट हॅपन्ड लाईक इन वन ऑफ द केसेस इन हैदराबाद, आय थिंक आय रिमेंबर राईट, काही वर्षांपूर्वी हैदराबादमध्येही अशीच एक रेप केस झाली. आणि जिथे पोलिसांनी त्या अक्युज्ड लोकांना घेऊन जाऊन एन्काउंटर केलं. Okay. What encounter that was, I don't want to comment on that because I really don't know the details. Sure. But if it was a staged encounter or not, if people are appreciating encounters, that's not a good trend. We don't realize it. Obviously, इथे पण खूप कमेंट्स येतील की तुझ्या घरच्यांसोबत झालं तेव्हा तुला कळेल. बरोबर. It will pain me. बरोबर. But that is not, because otherwise police will start doing moral policing. Right. Otherwise, how are we going to check? Otherwise, people will lynch anybody even on an accusation of a rape. Okay, so we're not looking at that kind of a society. But a society that cannot give a message after 75-80 years also, that cannot send a strong message that women, you 50% of the citizens of my country, we are working for you. We are there for you. We understand your pain. हा एवढा सिम्पल मेसेज, ही सॉलिडॅरिटी, एवढं तर आपण देऊ शकतो. एक स्पेसिफिक लॉ जसं पॉश आला, प्रिव्हेन्शन ऑफ सेक्शुअल हॅरसमेंट ॲट वर्क प्लेस, पण खूप नॅरोली डिफाईन्ड आहे. तर वर्क प्लेससाठी आहे, शिवाय सिव्हिल रेमेडी आहे. पॉशमध्येही काही ॲक्शन घ्यायची असेल तर तुला ॲट दी एंड क्रिमिनल ट्रायलसाठीच जायला लागतं. राईट. अँड क्रिमिनल ट्रायल्स, द वे दे आर गोईंग, द लेंदीनेस, द स्पीड ऑफ जस्टिस, ऑल ऑफ दॅट वी स्पोक. I might defend it in a lot of things, and I might defend it in this case also, that what is that just going to do about it? But why can't we have a specific system, starting right from the police station level, where there are officers specifically appointed to deal with crime against women, be it domestic violence, be it crime against women.
एव्हरी टाइम समथिंग लाईक दिस हॅपन, यु नो व्हॉट इज मोर पेनफुल? ह्याचं उत्तर काय मिळतं? विमेन शुड कंडक्ट देमसेल्स मोर इन अ बेटर मॅनर. आणि हे सगळं हे समाज बोलतोय, पॉलिटिशियन्स बोलतायत. ज्युडिशरी इज सेइंग दॅट एव्हरी रेप विक्टिम्स आयडेंटिटी शॅल बी कन्सील्ड. व्हॉट मेसेज आर यू एन्डॉर्सिंग दॅट तिची आयडेंटिटी कन्सील करा? तिचं काय चुकलंय? विक्टिमचं चुकलं असं तुम्ही म्हणताय, ऑफेंडरचं चुकलंय ना. ऑफेंडरला शिक्षा द्या. हिला का तुम्ही तिच्या मानसिकतेवरती आघात करताय, तिच्या उर्वरित आयुष्यावरती तुम्ही एक ब्लॉट ठेवताय की यू आर टेलिंग हर दॅट समथिंग रॉंग इज हॅपन टू यू. यू आर लुक्ड ॲट ॲज अ सॉरी फिगर. विमेन सेफ्टी, there is a lot that needs to be done. Right. Of course society, but here I strongly think that law enforcement, judiciary, we all have to take this. This is not done. You know, this is not done that our women cannot go out all by themselves. I have a team where there are 3 lady lawyers working with me. Okay. And sometimes we have to think that if our profession is such where we have to work sometimes late evenings, right? If it is around 10:30 in the night, I have to think that who will go to drop her? Right. How will she travel? These are the concerns that I have to take into cognizance. The bigger problem is we have normalized this. Sure. Me, I'm also as guilty. Yeah, but absolutely. if I don't do this, then people might feel I'm not sensitive enough. I'm equally guilty of this. True. But my urge is all of us, we think that, you know, let women go out. Let's check those anti-social elements. Right. And another interesting thing is rape. When you spoke of Kolkata rape, generally when rape is spoken of, immediately it strikes a picture that will come to you is एखादी अबला नारी जिचं रेप झालाय ना. रेप इज नॉट ए जेंडर स्पेसिफिक क्राइम एनीमोर. देर आर सो मेनी केसेस वेअर मेन हॅव बीन रेप्ड ऑल्सो. वी आर नॉट टॉकिंग, वी आर नॉट विलिंग टू एक्सेप्ट की असं पण काही होऊ शकेल. सो हा जेंडर बायस्ड आता राहिला नाही. इट्स अ जेंडर न्यूट्रल क्राईम. राईट. सो वी नीड, आय अंडरस्टँड युअर क्वेश्चन दॅट विमेन सेफ्टी इज पर्टिनंट अँड सेफ्टी ओव्हरऑल इज पर्टिनंट. आय थिंक मे बी इट्स मोर टू डू विथ अ रेशो. किती प्रमाणात विमेन बरोबर होतं हे, त्यामुळे मे बी द मोमेंट वी हिअर द वर्ड रेप आपल्या डोक्यात पहिले विमेन ॲज अ जेंडर येतं. सो माझा पुढचा प्रश्न आहे, दिस इज रिगार्डिंग द केसेस तुम्ही यू हॅव बीन हँडलिंग इन द रिसेंट टाइम्स. सो इज देअर अ पर्टिक्युलर पॅटर्न तुम्हाला याच्यात असा जाणवतोय, द काइंड ऑफ केसेस विच हॅव नाव सीइंग अ राईज, जे कदाचित आधी नव्हते वेन यू हॅड स्टार्टेड युअर करिअर? येस. So when I had started, the usual cases used to be civil cases, property related cases, which are still around. And then there would be occasional passion crime. So passion crime la कसं आपण describe करतो? Crimes of passion is where romantic angles are involved. And you know, when there are crimes where the reason is some romantic involvement of people, those kind of crimes. So all of the crimes always existed, but to answer your question, what I'm seeing as a spike is a couple of areas. Okay. One is fiduciary or economic crimes, पैशांशी रिलेटेड क्राईम्स. मला असं दिसतं पोस्ट कोविड एस्पेशली आपली इकॉनॉमी थोडीशी के शेपमध्ये जाती आहे. यू सी की जो श्रीमंत आहे तो अजून श्रीमंत होत चालला आहे, जो गरीब आहे तो अजून गरीब होत चालला आहे. ही जी डिवाइड आहे ती वाढत चालली आहे, जस्ट लाईक अ के. यू सी, तो ती जी गॅप आहे, दॅट गॅप इज ॲक्च्युली बिटवीन ॲस्पिरेशन्स अँड अबिलिटी. Okay. Why do you say that? म्हणजे you see what happened is, like, just to exemplify this, I'm not saying it's everywhere, but let's say for example in a city like Pune, इथे IT इंडस्ट्री खूप फ्लरिशिंग आहे. तर इथे खूप IT सेक्टरमध्ये काम करणारी लोक आहेत. बरोबर. राईट. नाउ ड्युरिंग कोविड what happened was, again I'm not saying for everyone, but for quite a few of them, their jobs continued. It's just that their office came into their homes, which means they were working, which means they were being paid at usual rates. Sure. And now that they don't have to travel, they have no restaurants to go to, they have nowhere to spend to, they have no lifestyle expenses. I think in between the government had done a scheme for त्याला काय amortization स्कीम होती, ज्याच्यामध्ये 3 महिने तुम्ही EMI नका भरू असं काहीतरी होतं. बरोबर. सो ह्या सगळ्या सवलती आल्या, खर्च होत नाहीये, इन्कम पूर्ववतच आहे.
त्याने सेविंग्ज वाढल्या. आज त्यामुळे काय झालं की पोस्ट कोविड द इन्फ्लेशन हॅज सर्ज्ड, देर इज अ ह्यूज स्पाइक. आय एम शुअर यू विल अग्री वेन आय से की प्री कोविड एक साधारण कार, नॉर्मल कार, लेट्स से अ गुड कार कुड बी 8 to 10 lakhs. आज तो पॉईंट, एंट्री पॉईंट झालाय 15 लाखाच्या खाली डिसेंट कार आता मार्केटमध्ये शक्यच नाही, शक्य नाही. रेस्टॉरंट प्राइसेस यू कॅन सी शार्प अपवर्ड ट्रेंड. नाउ आय विल नॉट गेट इन टू द इन्फ्लेशन पर्सेंटेजेस ऑन. मी वस्तुस्थिती सांगतोय, जमिनी हाल काय चाललेत आता. एक व्यक्ती, एक IT चा व्यक्ती आपण आत्ता बोललो, पण एक नॉर्मल व्यक्ती आहे ज्याच्याकडे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरचा जॉब आहे किंवा नॉर्मल इतर जॉब्स आहेत, त्यांचे जिथे त्याला इन पर्सन जाऊन काम करायला लागत होतं तसे काम बंद झाले. त्यांच्या इन्कम्सवर डेफिनेटली इम्पॅक्ट झाला. त्यांना बॅकलॉग झाला. जेव्हा रिइन्स्टेट झालं, सगळं पूर्ववत आल्यावर त्यांना आधी तो बॅकलॉग भरून काढण्याचा प्रेशर आला. राईट नाउ बट they are seeing, let's say in that same society or in their own friend circle, if they're seeing a person buy a car, aspiration तर येते ना. Now I'm not justifying it, I'm not saying I'm a fan of it, but मी इथे फिलॉसॉफी आणि सायकोलॉजी बोलायला नाही, हे असं होत आहे. राईट. आणि त्या व्यक्तीला वाटतं की यार ही कार माझ्याकडे पण असायला पाहिजे. ॲस्पिरेशन आली. ज्यांच्याकडे डिस्पोजेबल इन्कम वाढली आहे किंवा ज्यांना त्रास नाही झाला, then they are going out for vacations. Of course it is their right. I'm just saying that how is a person thinking? You know, how is society, how people in your society thinking, the thought process. When they see your photos with a vacation in Bali or anywhere for that matter, there is an aspiration that has been triggered. And if that ability is not matching that aspiration, there is a gap. And that's the biggest trigger that I'm seeing in pattern for crime these days. म्हणून क्राईम रेट खूप वाढला आहे. एक. दुसरं आणि महत्त्वाचं, फॅमिली लॉज, डिवोर्सेस. ओके. बिलीव्ह यू मी, आम्ही पुण्याच्या फॅमिली कोर्टात there is a 350% spike in the cases. अरे okay. We're talking about 4.5 time cases. That's massive. That's massive. And I'm sure तुझ्या पॉडकास्टवर अजून कुठल्या लॉयरला आणलं तर ही विल अग्री विथ इट की दी नंबर ऑफ स्पाइक इन डिवोर्स केसेस दॅट वी आर सीइंग इज स्टुपेंडस. कारण कोविडच्या आधी कसं होतं, जरी तुम्ही नवरा बायको आहात, राईट, छोटे मोठे डिफरन्सेस सगळीकडे असतात, पण त्याची एक तर टॉलरन्स लेवल जास्त होती. फ्रस्ट्रेशन ओव्हरऑलच मला वाटतं की आपल्या सोसायटीमध्ये इंटॉलरन्स आणि फ्रस्ट्रेशन खूपच वाढलं आहे. बट डू यू फील दॅट टॉलरन्स ऑर दिस डिवोर्स ॲज अ इशू, is this more to do with the new age couples, millennials who are married now, त्यांच्यामध्ये हा आहे? असं नाही आहे खरं, बिकॉज आय एम डीलिंग विथ केसेस of people who are 50 years old. Okay. Which means I'm dealing with divorce cases for people who are in late 40s, 50s, whose marriages are more than 20 years, 18 years. I'm dealing with their. So this is across generations. This is across generation. And if you see Gen Z and the newer generation, those are yet to be married. Yep. Okay, but having said that, they are also facing similar issues because they're living in live-in, and you know it's a similar concept. Right. So the problem is there is just that they are not translating into divorce cases yet. Right. But millennials, त्यांचं प्रमाण जास्त आहे, no doubt. But I don't think it has got anything to do with age, class. एज गॅप, बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की एज गॅप, आमच्या काळी कसं एज गॅप जास्त होतं, आजकालची लोक ते समवयीन लग्न करतात आणि मग खरं तर असं नाही आहे. यू कॅनॉट सिंगल आउट वन गुड रिझन. ओके. बट ओव्हरऑलच देर इज अ लॉट ऑफ इंटॉलरन्स इन द सोसायटी. माझ्या एक्सपेक्टेशन्सला जरासं जरी डिव्हिएशन झालं तर मी ते सहन करू शकत नाहीये. हे तुला सगळीकडेच दिसेल. तू पुण्यात कुठूनही कुठे गाडी घेऊन जा, समजा तू 20 किलोमीटर गाडी चालवली शहरात, तर तुला एखादा तरी साईडला कोणी दोघं जण मिळून भांडतायत, मारामारा करतायत. हे खूप रोड रेज. ओव्हरऑल वी आर अ फ्रस्ट्रेटेड सोसायटी करंटली. आणि कोविडमध्ये माझं असं ऑब्झर्वेशन आहे, मे बी लाईक आय सेड, आय डोंट हॅव अ स्टॅटिस्टिक टू दॅट, बट जे मी क्लायंट्सकडनं, मी रिअल टाईम क्लायंट्सचं डिरेक्ट हे कम्युनिकेशन करतो त्यांच्यासोबत. सो त्या कोविडच्या पिरियडमध्ये काय झालं की त्याच्या आधी तुम्ही छोटे मोठे डिफरन्सेस आहेत, पण तुम्ही 10-12 तास कामासाठी घराबाहेर पडताय दोघंही जण बहुधा. द टाइम इन रियालिटी दॅट यू स्पेंड विथ इच अदर वॉज
maybe a couple of hours in the morning, couple of hours in the evening, and then you go to sleep. True. So it was not too much. कोविडमध्ये कामं घेऊन आपण घरात आलो, बायकोही आली, नवराही आला, राईट 24 तास आपण सोबत आहोत, एकमेकांच्या नजरा होत आहेत, एकमेकांचे कॉन्फ्लिक्ट होत आहेत, राईट डोक्या पडतात, अँड देर इज नथिंग टू गो आउट ऑफ द हाऊस फॉर. सो देर इज नो वेंट, देर इज नो एस्केप. त्यामुळे मे बी दिस इज स्पाइट. Overall, like I said, the intolerance has gone up, and the divorce cases, I would like to believe all over India it is the trend, but in Pune definitely it has gone up, definitely. Sure. So would it be correct to say, म्हणजे जेवढं तुम्ही म्हटलं त्यावर I would want to make my observation की जे ट्रिवियल इश्यूज आहे those never saw the legal route pre-pandemic. Maybe the probability इज मच मोर. ज्या गोष्टींना वी नेवर थॉट की याला पण लोक लिगल अप्रोच घेऊ शकतात. सो वुड दॅट बी सीन ॲज अ स्पाईक त्या केसेसमध्ये जे कदाचित आधी अजिबातच नव्हतं. पण ते ठीकच आहे ना. हो, म्हणजे तुझं टू आन्सर युअर क्वेश्चन हो तसं आहे, पण ते ठीकच आहे की यार विथ मोर एज्युकेशन पीपल आर गेटिंग मोर अवेअर. And awareness and education leads to you asserting your rights. So when you're going and getting yourself educated legally, a lot of people will, and I have heard this before, right? People come and say की शिक्षित झालेत ना म्हणून हे त्रास वाढलेत. खरं तर तसं नाही आहे. त्रास नेहमीच होते. शिक्षित झाले म्हणून ते रिपोर्ट होतात. शिक्षित झालेत म्हणून तुम्ही मला अधिकार आहे हे मला कळलंय म्हणून मी ते असर्ट करतोय. आता मी इन्फॉर्म्ड आहे. आय एम इन्फॉर्म्ड. आय एम टेकिंग अ डिसिजन फॉर माय सेल्फ. बरोबर. ओके. सो आय थिंक अवेअरनेसवर हे खापर फोडणं हे ठीक नाही आहे. राईट. आय थिंक वी आर कमिंग टू द एंड ऑफ द पॉडकास्ट. मला एक शेवटचा टॉपिक कव्हर करायचा आहे जो इट इज अ बिट सेन्सिटिव्ह ॲस्पेक्ट. कारण आपण बऱ्याच गोष्टी कव्हर केल्या थ्रू आउट दिस पॉडकास्ट. वी स्पोक अबाउट चिल्ड्रन सेफ्टी, आपण विमेन सेफ्टी, आपण डॉक्टर्सच्या सेफ्टीबद्दल बोललो आहे. आता रिसेंटली आपण जे न्यूज जी बघितली दॅट वॉज इन नगर डिस्ट्रिक्ट. त्याच्यामध्ये एक लॉयर कपल होतं, दे वेर किल्ड. आणि असं पण लॉयर्स बरोबर पण होऊ शकतं वॉज अ बिग आय ओपनर. ॲज अ लॉयर वेन यू आर सॉर्ट ऑफ रेप्रेझेंटिंग एका लॉयर कम्युनिटीला तुम्ही रेप्रेझेंट करता, तर तुम्ही कसं बघता या सगळ्याला? फर्स्टली आय एम सो हॅपी की तू हा प्रश्न विचारतोय. गेट टू स्पीक अबाउट इट. हॅपी मी ह्यासाठी पण आहे की यार जो डॉक्टर सेफ्टीबद्दल बोललास, सगळ्या प्रोफेशन्सबद्दल बोललं जातं. विमेन सेफ्टी, चिल्ड्रन सेफ्टी ॲज इम्पॉर्टंट ॲज इट इज, इक्वली लॉयरची सेफ्टी पण तेवढीच इम्पॉर्टंट आहे. अँड पीपल डोंट टॉक ऑफ इट फर्स्टली. ओके. मी बऱ्याच जणांना भेटतो आणि ते ॲब्सोल्युटली इग्नोरंट असतात या गोष्टीला घेऊन की अच्छा ह्यांना पण गरज पडते का. दे डोंट नो की गरज पडते. जे अहमदनगर जिल्ह्यातलं वकील दाम्पत्याचं अनफॉर्च्युनेट दे वर किल्ड. ओके. तो सिंगल इन्सिडेंट्स नाही आहे, असे बरेच इन्सिडेंट्स झाले आधी पण, पुढेही होऊ नये अशी अपेक्षा पण होतं. ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट ही वकील समुदायाची गव्हर्मेंटकडे मांडली गेलेली एक अपेक्षा आहे आणि त्याच्यावरती खूप खूप फॉलोअप्स चालले आहेत, खूप रिक्वेस्ट चालल्या आहेत. बरेच वकील संघटित होऊन त्यावरती बोलत आहेत. गव्हर्मेंटशी, पॉलिसी लॉ मेकर्स त्यांच्याशी बोलणं चाललं आहे. अ लॉट मोर नीड्स टू बी डन इन दिस रिगार्ड अँड आय टेल यू वाय. बिकॉज सामाजिक लेवलवर पण, वकिलांच्या लेवलवर तर ठीक आहे, पण सामाजिक लेवलवर आपण if I ask you one question, which is, people tend to forget this. फ्रीडम फायटर्स. मी फ्रीडम फायटर 3-4 प्रसिद्ध फ्रीडम फायटर्सची नावं घे बरं. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, सरदार पटेल. सुभाषचंद्र बोसबद्दल मला त्यांच्या लिगल म्हणजे त्यांच्या क्वालिफिकेशनबद्दल मला कल्पना नाही आहे. Other 4 names that you took are all lawyers. Okay. You see, freedom movement मध्ये lawyers had the biggest contribution this profession. Mahatma Gandhi, Nehru, like you said, Nehru's father, Sardar Vallabhbhai Patel. We've read this in history and we've discounted this completely. And look, they were not fighting amongst themselves, they were fighting against a regime, against an empire, against an empire, right? Against a colonial power, right.
we may have our opinions, but they were important in that fight because they could construct that fight. After that, when parliaments, like when we became a democracy, courtesy Dr. Babasaheb Ambedkar, Right. another lawyer, Absolutely. right? Constitution and his share, everybody know his contribution Sure. towards the legal side of things, बिलकुल. right? त्यानंतर पार्लमेंटमध्ये लॉ मेकर झाले. इनिशियली बऱ्याच पार्लमेंट्समध्ये लॉयर्सचं सॅच्युरेशन खूप जास्त होतं. And suddenly it is at a decline. And you are asking me, and I'm glad you are asking me, but as a society, we are sitting at a question about protection of these very people, this very community. Sure. I think both the community itself and the society at large doesn't appreciate the role of a lawyer in the society. Such a paradox. Such a paradox, right? काय होतं, छोट्या छोट्या गोष्टी सांगतो. आता बरेचदा मी जेव्हा लेट से एक एक्स व्यक्ती माझा क्लायंट आहे Right. आणि वाय व्यक्ती त्याच्या समोर प्रतिद्वंद्वी आहे त्याचा, राईट? त्याचा लॉयर आणि आम्ही जेव्हा कोर्टात भेटतो, वी आर बोथ डुईंग आवर जॉब्स, राईट? आम्ही प्रतिद्वंद्वी आहोत त्या केससाठी, बरोबर. आम्ही शत्रू नाही होत. Isn't this our right that we can just sit, meet outside, exchange pleasantries, have maybe a cup of tea, Absolutely. discuss things? Absolutely. Right? Colleague आहे तो तुमचा. See, we're working together Yeah. in the same profession. We Yeah. are professionals. Yeah. And that client of ours gets worried or starts questioning this की कमीत कमी त्याच्या डोळ्यामध्ये हावभाव तरी बदलतात त्याचे की तुम्ही समोरच्या लॉयरशी कसं काय बोलता. कुठेतरी इंटेग्रिटीवर प्रश्न होता. प्रश्न येतो. ही समजच नाहीये लोकांना की माझं त्याच्याशी वैर नाहीये काही, इथे हे प्रोफेशनल आहे. Sure. त्यामुळे काय होतं की आता छोट्या मोठ्या केसेसमध्ये ठीक आहे, पण लेट से मोठा मॅटर आहे आणि तिथे मी एखाद्याला मी विटनेस बॉक्समध्ये उभारून जर क्रॉस एक्झामिनेशन करतोय, ते माझं काम आहे, राईट? मी तिथे जे काही प्रश्न विचारतोय, ॲज हर्टफुल एज दे मे साऊंड, Right. ते माझं, दॅट्स माय जॉब. Absolutely. How else do I do my job, right? And I think lawmakers, judiciary, law enforcement, all of them should do something about that man who takes objection to this this professional conduct of mine, Sure. and then wants to kill me for that, Yeah. or bring about problems to me, my family. There are Right. so many lawyers who get threats of abduction of their child, kidnapping their child वगैरे, हे भरपूर होतं ना. So I think a lot That more needs to be done. Just like we just spoke about, a lot more needs to be done for women's safety, for children's safety. I think advocates are part of the society. They deserve that extra bit of protection. Undoubtedly, they do deserve that. But I think we did cover a lot of broad range Yes. of aspects today, and I'm sure our audience would be really enlightened to hear you speak so openly and you spoke your heart out. I would like to thank on behalf of the entire Desipod team की तुम्ही आलात, इतका वेळ दिला आम्हाला. It has been my pleasure actually. I get to आम्ही लॉयर्स फक्त ऐकतो दिवसभर, आज मला बोलायला मिळालं. Right. And तुम्ही ऐकताय, so this very nice. Thank you so I much. would love to host you again, and Surely, because indeed. it's such a in-depth thing, and it is a part and parcel. Every day Yes. you would come across. Law is much more broader than it seems. Absolutely. Yes. Sure. Anytime. I'd Sure. love to be here. Thank you so much once again. Pleasure's mine. कसा वाटला आजचा एपिसोड? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि त्याचबरोबर लाईक, सबस्क्राईब आणि आपल्या जवळच्या मित्रांबरोबर शेअर करा.